मी वैशाली कुकविक वैशाली मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज बुधवारच आहे, तर काय असणार आपल्याकडे, काय असू शकेल? तर आपल्याकडे नॉनव्हेज असणार ना बहुतेक करून, पण आज आपली महाराष्ट्रीयन डिश नाही आहे, तर कोणती असेल? चायनीज. चायनीज तर सर्वच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतं, आणि त्याच्यात लॉलीपॉप म्हणजे बघायलाच नको. लॉलीपॉप म्हटल्यावर सगळ्यांच्या अगदी उड्या असतात. तर बघूया साहित्य. तर मी आज तुम्हाला मसाला ड्राय लॉलीपॉप दाखवणार आहे. तर हे जवळजवळ 20 लॉलीपॉप आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर साहित्य भरपूर आहे, तर ते दाखवते तुम्हाला एक एक. तर त्याच्यासाठी लागणार आहे हा एक वाटी मैदा आहे, नंतर अर्धा वाटी कॉर्नफ्लोअर आहे, त्याच्यानंतर हा रेड चिली सॉस आहे, सोया सॉस आहे, दोन दोन चमचे आहे हा, नंतर शेजवान सॉस आहे, केचप आहे, सॉरी शेजवान सॉस आहे, नंतर हे क्रश करून आलं लसूण घेतलेलं आहे, थोडंसं पाणी घेऊन ठेवलेलं आहे लागलं तर, व्हिनेगर आहे दोन चमचे, त्याच्यानंतर पाणी वाटतं ना, इथे आलं लसूण पेस्ट आहे, मिरची पावडर आहे 1.5 चमचा आहे ही, आणि चवीपुरता मीठ आहे, आणि तळायला आपल्याला तेल लागणार आहे. तर पहिलं आपण काय करूया, मीठ लावून घेऊया. चांगलं मीठ लावून घ्यायचं पहिलं व्यवस्थित. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे आलं लसूण पेस्ट. सर्व एकत्रच घालायचं आहे, तसं काही नाही, वस्तू जास्त आहे म्हणून जरा गोंधळ होतोय माझा. व्हिनेगर घालायचं आहे थोडं, थोडं घाला, एकदम जास्त पण नको. थोडस किचकट रेसिपी असू शकेल ही, म्हणजे हे पटकन समजणार पण नाही, कारण त्याच्यासाठी साहित्यच एवढं जास्त आहे, पण आवड आहे म्हणून आपण करतो, आणि हल्ली तर सगळ्यांना हेच आवडतं, आपल्या डिश आपण विसरतो. हे मिक्स मी मसाले टाकते, हा अधू पण इथे मिक्स करायला आलेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे चिली सॉस. अरे बापरे, सॉस वाटते केचप आणि ते सेमच दिलं आहे. मिक्स कर, मिक्स कर. त्याच्यानंतर टाकणार सोया सॉस. बापरे, प्रत्येकाच्या करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत, आपण आपल्या पद्धतीप्रमाणे करायचं आहे. करू मी करतोय इकडे. त्याच्यानंतर मिरची पावडर पण टाकून द्यायची आहे, थोडी बाजूला ठेवा, तिखट वाटली कमी वाटलं तर टाका. करू मी जड जाते ना करायला, पण खायला हलकं आहे एकदम. ओके नाही, आमच्या सिद्धीला पण खूप आवडतात लॉलीपॉप, दोघंही तयार आहेत, आणि रेसिपी लवकर करतो, लेट झालं. व्यवस्थित मिक्स करून आधी घ्या, आहे या गोष्टी मी मिक्स करून घ्या. आजकालच्या मुलांना चायनीज डिश जास्त आवडतात, आणि लॉलीपॉप म्हणजे काय खूपच ना. अधु तुला ऑइल फ्राय आवडतात की मसाला ड्राय आवडतात? ऑइल फ्राय. ऑइल फ्राय ना, मग ऑइल फ्राय. ह्याच्यामध्ये कसं, कोणाला ऑइल फ्राय आवडत असेल, कोणाला मसाला ड्राय आवडत असेल, तर कोणी कसं आधी आपण फ्रायच करतो आणि मग मसाला ड्राय मसाला टाकतो, तर आपण आधी फ्राय केलेले पण देऊ शकतो, मुलांना आवडतात त्याप्रमाणे. आता आपण ह्याच्यात कॉर्नफ्लोअर टाकूया. मी थोडं मिक्स करून देऊ. तू पाहिजे तर हे थोडं थोडं टाकतोस, मैदा टाकतोस का थोडा थोडा? हा बघ, त्याच्यानंतर हा मैदा टाकायचा आहे, थोडा थोडा टाका म्हणजे. हा आधी थोडा टाका, आधी थोडा टाक, नाहीतर ते म्हणजे मिक्स करायला. हळूहळू मैदा जास्त घ्यायचा आहे, आणि कॉर्नफ्लोअर त्याच्या अर्ध घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा.
आणि काही लोक तांदळाचं पीठ सुद्धा वापरतात, त्याच्याने पण कुरकुरीतपणा येतो, पण मी नाही वापरले. थोडं बाजूला ठेव, थांब थोडं ठेवूया हा. आपण या हातानेच केलेलं बरे आहे ना. म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होईल. थोडे टाक, आधी जास्त फुल थांब. आधी सगळ्या लॉलीपॉपना व्यवस्थित ते लागलं पाहिजे. मला वाटतं थोडा मसाला पण मिरची पावडर टाकूया. अजून मी टाकशील थोडा. चिती तू टाकतेस का? बस हा, आपल्याला ना त्याच्यामध्ये नंतर अंड सुद्धा टाकायचंय. अंड फोडून अंड पण टाकायचंय. आधी हे करून घेऊया. चालेल, तो मैदा चालेल. तेवढा टाक तेवढा लागेल आपल्याला. हे प्रमाणच असतं ना, एक आणि अर्धी. टाक सगळं, चालेल. मीठ पण याच्यामध्ये टाकूया थोडं, आणखीन लागेल. चव बघून मग टाका. अदू हे मीठ टाक, थोडं टाका पण यातलं अर्ध टाक. स्टार्टर म्हणून चांगलाच प्रकार आहे हा. आपण हॉटेलमध्ये गेलो की पहिलं मुलं काय मागतात, काय मागतात अदू? लॉलीपॉप. बाग मेन कोर्स आपला नसतो महत्वाचा याच्यासाठी, मुलांसाठी. मोठी मुलं साधी मागतात. मोठी मुलंच आमची आहेत ना, ती पहिले जाऊन आम्ही पण खायला बसतात. बाकी तुम्ही काही का त्यांना दुसरा डिश विचारलं तर ते नकोच म्हणतात. पण लॉलीपॉप म्हटलं की पहिला सूप, पहिला सूप. अधू आणि सिद्धी दोघही पहिला सूप. आता आपल्याला ह्याच्यामध्ये अंड टाकायचे. अंड अंड उड्या मिक्स करून घ्या. ह्याच्यात आता आपण एक अंड फोडून टाकलेलं आहे, ते चांगलं अगदी मिक्स करून घ्या. अंड्यामुळे छान अगदी फुलतात पण आणि सॉफ्ट पण होतात, म्हणून अंड नक्की टाका. व्यवस्थित मिक्स करून ठेवा. हे तुम्ही एक तास, अर्धा तास, दोन तास किती ठेवू शकता. जेवढं ठेवाल तेवढं ते मुरेल आणि चांगले होतील. जास्तीत जसा वेळ असेल तुमच्याकडे तसं ठेवा. अर्धा तास ठेवलं तरी काही हरकत नाही. तुम्हाला कॉर्नफ्लोअर किंवा मैदा कमी वाटला तरी तुम्ही घालू शकता. जर जास्त क्वांटिटी असेल तुमची तरी तुम्ही जास्त प्रमाण घ्या, डबल प्रमाण घ्या. समजा ह्याच्यापेक्षा डबल असली तर तुम्ही डबल प्रमाण घ्या, नाही तर ह्याच ह्याच्यात होणार नाही. ते म्हणजे तुम्हाला दोन अंडी लागणार, हे कॉर्नफ्लोअर एक वाटी लागेल, दोन वाट्या मैदा लागेल, असं सगळंच वाढत जाईल. त्याच्यामुळे ते एक लक्षात ठेवा, जास्त असेल तर जास्त घ्या, नाही तर पाहुणे आल्यावर तुमचीच घाई होईल. तर पाहुणे यायच्या आधी सगळी तयारी करून ठेवा आणि आल्यावर गरम गरम करून खायला द्या, म्हणजे त्यांना आवडेल. मग ते मला पण लाईक करतील माझ्या व्हिडिओला. तुम्ही सांगाल ना त्यांना, हा व्हिडिओ आम्ही बघितला आणि आम्ही शिकलो, मग ते पण लाईक करतील आणि ते पण दुसऱ्यांना शेअर करतील. तर आता आपण हे
थोड़ा वे अर्धा तास तरी पाहिजे। अर्धा तास उरायला तर आणि तेल पण मी इथे तापत ठेवलेले आहे, तर आता मी तेलात फ्राय करायला घेते इथे। आणि गॅस मोठाच ठेवा जरा, म्हणजे ते व्यवस्थित फ्राय होईल। आपल्याला हे कुरकुरीत करायचं, कढई छोटी आहे म्हणून मी थोडे टाकते आहे। तुम्ही मोठी घ्या, छोटी घेतली एका बाजूने फ्राय झाले की मग दुसऱ्या बाजूने करा। आता एका बाजूने ते फ्राय झालेले आहे तर परतूया झालेले जे होते दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊया। ह्याच्यामध्ये तुम्ही जर तुम्हाला कलर हवा असेल तरी टाकू शकता, पण मी नाही टाकत कारण कलर कोणाला आवडतो कोणाला ते कलरची भीती वाटते म्हणून कोणी टाकत नाही, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता। म्हणजे ते असं हॉटेलमध्ये लाल लाल दिसतात तुझे ते दिसतील ते तुम्ही टाकू शकता। अजून तुला कलर आवडतो? अजूला पण आमचे कलर आवडत, काय पण फक्त लॉलीपॉप आवडतात है ना, मग तसे पण असले तरी चालतात ना। गॅस थोडा मोठाच ठेवा म्हणजे ते व्यवस्थित करायची कुळकुळीत होते। हे आता आपलं फ्राय झालेलं आहे ते मी काढून घेते, खाली थोडे थंड करत ठेवते, त्याच्यानंतर आपल्याला ग्रेव्ही बनवते फ्राय करून घ्या व्यवस्थित। चांगले फ्राय झालेले आहेत, थोडा वेळ इथे थंड करत ठेवते मी ग्रेव्ही। तर आपले हे लॉलीपॉप आता फ्राय करून झालेले आहे, तर आपल्याला पुढची कृती म्हणजे आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे। तर आतापर्यंतची जी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये लिहा, आणि जर काही माझ्यात कमी असेल तर तुम्ही नक्की सांगा, तर आपण पुढे जाऊया। आणि हां, तुम्हाला एक गोष्ट सांगायची मगाशी राहिली, एवढ्या सगळ्या वस्तू होत्या त्याच्यात माझ्या एक वस्तू सांगायची राहिली, ते म्हणजे कांदा। तर आता ग्रेव्हीसाठी आपल्याला एक कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, तर तुम्ही टाकणार आहे ते तुम्ही नक्की लक्षात घ्या। तर आता आपण सुरुवात करूया, तेल टाकले, तेल कमी प्रमाणातच टाका। ग्रेव्ही कशी असते? तेल टाकते ग्रेव्ही बघा, तर ग्रेव्ही तुला मसाला ड्राय पण आवडतात ना, आपण तेल टाकलेलं आहे। आता आपण याच्यात आलं लसूण मी हे थोडं क्रश करून घेतलंय, एकदम म्हणजे बारीक पेस्ट नाही केली आहे। ते जरा फ्राय करून घ्या चांगलं मिक्सरमध्ये, थोडंसं बारीक करून घेतलं। काही जण बारीक असे कापून सुद्धा घेतात, कोणाला आवडेल तसं, कोणाला तुकडे असे आवडतात तसं घेतलं तरी चालेल। तसा तो उग्र वास आहे तो जायला पाहिजे, थोडा मीडियम गॅस ठेवा। ही रेसिपी जरी मोठी असली तरी खायला खूपच चांगली आहे, म्हणून थोडा त्रास आपण घेतलाच पाहिजे, स्वतःसाठी असू दे नाही तर पाहुण्यांसाठी असू दे किंवा आमच्यासारख्या छोट्या मुलांसाठी असू दे, त्रास हा घ्यायलाच पाहिजे आमच्या छोट्या। आणि तो आता तो पण बघतोय फ्राय झालेला आहे, तर आपण याच्यात कांदा टाकूया, बारीक केलेला कांदा आहे। अजून कसा वास येतोय? थोडस तेल टाकतो, कांदा आणि लसूण ना, मग ते ग्रेव्हीला पाहिजे ना कांदा। हो अशीच असते मसाला ड्रायला, आपण फक्त हॉटेलमधलं बघतो पण ते कसं केलेलं असतं हे नाही आपण बघत ना, तर ते आता आपल्याला सगळ्यांना दाखवायचं आहे ना, म्हणजे ते पण कसं बनवतील ना।
आणि मग आपल्याला सांगती कमेंट मध्ये कसं होतं ते, नाही तर मला सांगती हे तुमचं चुकलं होतं हे तुम्ही बरोबर करा असं पण सांगती. तर मला चालेल तसं पण चालेल, मला उलट आवडेल मला त्यांनी सांगितलं तर. तर हे बघून तुम्ही नक्की लाईक करालच आणि तुमच्या फ्रेंड्सना पण दाखवा, त्यांना पण लाईक करा, लाईक करायला सांगा माझ्या व्हिडिओला आणि शेअर पण करा तुमच्या फॅमिलीमध्ये म्हणा कुठेही, नक्की शेअर करा. ह्याच्यामध्ये फक्त कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला पाहिजे, बाकी काही नाही, जास्त भाजायचं नसतं ह्याच्यामध्ये. आता मी ह्याच्यामध्ये फेज वन सॉस टाकते आणि मिठाचं प्रमाण कमी ठेवा, कारण ह्या सगळ्यामध्ये मीठ आहे त्याच्यामुळे ते प्रमाण तुम्ही कमी ठेवा. त्याच्यानंतर आपण चिली सॉस, रेड चिली सॉस टाकतो. काही जण ग्रीन पण टाकतात, जसा हवा तसा टाकू शकतो. छान वास येतोय ना तुम्हाला, पण येतोय ना वास असं वाटतंय ना तुम्हीच करताय म्हणून, तर लवकरच करा, जास्त वेळ घालू नका, संध्याकाळीच करा. आता मी याच्यात सोया सॉस टाकते. सगळं आमच्या अतुने वाट्यांमध्ये सगळं काढून ठेवलं, आईला त्रास नको म्हणून आधीच काढून ठेवलं. हे टोमॅटो सॉस टाकते, हा सुद्धा टाकायचा आहे. थोडीशी मिरची पावडर पण याच्यात टाकायची आहे, तर कलर पण येतो छान. कोणाला तिखट जास्त आवडतं ना, तर आपण टाकू. मीठ आहे त्याच्यात, त्याच्यामुळे मीठ टाकू नका. थोडंसं व्हिनेगर टाकते, थोडं टाका नाही तर जास्त आंबट होईल ते. ग्रेव्ही तयार झालेली आहे, थोडस पाणी टाकते मी, म्हणजे मसाले करपणार नाही, थोडस असं लावला. खूप छान लागतं हे राईस बरोबर खायला, किंवा नुसतं सुद्धा आपण खाऊ शकतो, पण राईस आपला फ्राय राईस असा सुखा असतो त्याच्यामुळे हे त्याच्याबरोबर छान लागतं. आमची मुलं हॉटेलमध्ये गेली की काय तुम्हाला हवं विचारलं की पहिलं लॉलीपॉप आणि राईस, दुसरं काय नको असतं त्यांना, तर तेच ते घेतात अगदी आवडीने आणि खातात. म्हणून मुद्दा माल त्यांना आवडतं म्हणून खास मी केलेलं आहे, तर आज त्यांची मजा आहे दिवसभर खाणार, दिवसभर म्हणजे खात राहणार आहे हो ना. अजून आज ते किचनमध्येच असणार हो ना, अजून संध्याकाळपर्यंत इथे काही नसणार राहिलेलं, त्याच्यामुळे मी तुम्हाला आत्ताच दाखवून टाकते पटकन. तर थोड्या वेळ प्लेटमध्ये काही नसते, मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळे आहेत खाणारे, तुमच्याकडे सुद्धा असते त्याला नक्की द्या. आजकालची मुलं म्हणजे चायनीज खाण्यात एकदम पटाईत असतात, त्यांना घरचं जेवण नको असतं, पण हे जर तुम्ही घरीच केलं तर बरं होईल. ह्याच्यामध्ये टाकते आपल्याला ग्रेव्ही असेल त्याप्रमाणे टाका. मग खाणार काय? काही ना मॅम, खाणार हेच खायचं आपल्याला, तुला नाही देणार आहे. कोणाला ग्रेव्ही मध्ये हवे असेल तर ग्रेव्ही मध्ये खा, नको असतील तर नाही खा. मी अर्धेच टाकते ग्रेव्ही मध्ये, सगळे नाही टाकते. सगळा हा मसाला व्यवस्थित कोट झाला पाहिजे, सगळ्या बाजूने लागला पाहिजे, म्हणून व्यवस्थित ढवळून घ्या. ही डिश तशी झालेलीच आहे,
माझी मुलं आतुरतेने वाट बघते की आई कधी गॅस बंद करते आणि प्लेट मध्ये काढते. खूप छान लागेल हे करून बघा, नक्की करून बघा. हे झालेले आहे, हे काढून घेऊया प्लेट मध्ये. कसं दिसतंय? छान दिसतंय ना? मला जमली आहे ना? तर तुम्हाला पण नक्कीच जमेल. ही फ्राय आणि ही डिश आपली तयार आहे. मसाला ड्राय. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकन आहे ते नक्की दाबा. नमस्कार, भेटूया पुढच्या रेसिपी. बाय.